अमेरिकेच्या जॉर्जटाउन युनिव्हर्सिटीमध्ये राहुल गांधी यांची विद्यार्थ्यांसोबत चर्चा सुरू होती. या चर्चेमध्ये अपूर्वा रामकृष्णन या विद्यार्थिनीने राहुल गांधींना आरक्षणाच्या बाबतीमध्ये एक प्रश्न विचारला होता की जातीय आधारित आरक्षण जे आहे हे आरक्षण आणखीन किती दिवस ठेवायचं आहे, या आरक्षणाला काही मर्यादा आहे का. या प्रश्नाचं उत्तर देत असताना राहुल गांधींनी जे स्टेटमेंट केलेलं आहे त्या स्टेटमेंटवरून भारतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा सुरू आहे. नेमकं अपूर्वा रामकृष्णन यांच्या प्रश्नाला उत्तर देत असताना राहुल गांधी यांनी काय म्हटलं होतं हे आपण अगोदर बघूया आणि मग भारतामध्ये नेमकी याची चर्चा काय सुरू आहे हे देखील आपण बघूया. Absolutely. Namaste, Rahul Gandhiji. My name is Apoorva Ramakrishnan, and well, because in your talk you did mention caste and reservation, I'm going to throw you a hardball question. In that, I would specifically like to know your thoughts and your party's thoughts on at what point, if at all, would we move away or would you move away from the idea of caste-based reservations being a permanent solution to the underlying grassroots issues that necessitate such reservation-based systems. At what point would we as a society, but more importantly, you and your party, look at caste-based reservations as a treatment of the symptoms and not the actual problem? Why do you say caste-based reservations as treatment of the symptoms? Because I believe that the reservations, when they came about historically as well, were there to provide equal access to opportunity. And the issue is, even today, the access to opportunity is where the lack is there. And do you think there are better ways to strengthen our systems institutionally at the grassroots levels than the caste-based reservations? Well, let's look at the numbers. If you look at the Indian government, and you look at, there are 70 bureaucrats who run the Indian government, secretaries to the government of India. These are the guys that take pretty much all the financial decisions in the government. Okay? If you add up Dalits, tribals, OBCs, they come to 73%. Out of 70 people, there's one tribal. I think three Dalits, three OBCs. So, and I think a minority. So 90% of India, in the government of India, has access to less than 10% of the positions that determine how money is going to be spent. And when you actually look at the financial numbers, then tribals get 10 paisa out of 100 rupees. Dalits get, I think, 5 rupees out of 100 rupees. And OBCs get a similar number. So the fact of the matter is that they're not getting participation, right? And the problem is that 90% of India is not able to play, right? Go through the list of every single business leader in India. And I've done it. Show me the tribal name. Show me the Dalit name. Show me the OBC name. Out of the top 200, I think there's one OBC. They're 50% of India. So we're not treating the symptom. That's the problem, right? Now, it's not the only tool. There are other tools. But we will think of scrapping reservations when India is a fair place. And India is not a fair place. Now, that creates a problem. Because there are many people who come from the upper castes, right? Who say, look, what have we done wrong? Right? Why are we being punished? And so then you think about increasing dramatically the supply of some of these things. You think about decentralizing power. You think about involving many more people in the governance of our country, right? You think of opening up. I mean, frankly, with all due respect, I don't think any of you are ever going to become Adani or Ambani. And there's a reason for that. You can't. Because those doors are closed.
So the answer to people in the general caste is you open those doors. खरं तर अपूर्वा रामकृष्णन यांनी विचारलेला हा प्रश्न अनेक भारतीयांच्या मनामध्ये आहे की हा आरक्षणाचा जो प्रश्न आहे किंवा आरक्षणाची जी तरतूद आहे ही तरतूद संविधानामध्ये किंवा भारतामध्ये नेमकी किती वर्ष लागू असणार आहे. काही लोकांच्या मनामध्ये असंही आहे की हा प्रश्न केवळ 10 वर्षासाठी होता, आरक्षण हे फक्त 10 वर्षासाठी लागू करण्यात आलेलं होतं आणि 10 वर्षानंतर हे आरक्षण संपवलं जाईल असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं. परंतु हे धांदात खोटं आहे, याचे काही संदर्भ देखील आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण किती वर्षासाठी असावं या अनुषंगाने जे काही स्टेटमेंट केलेले आहेत ते स्टेटमेंट माझ्या आरक्षण एक सकारात्मक कृती राष्ट्रनिर्मितीसाठी या पुस्तकामध्ये मी दिलेले आहेत. राहुल गांधींनी या प्रश्नाचं उत्तर देत असताना असं म्हटलेलं आहे की भारतामधल्या 90% लोकांचं भारताच्या शासन प्रशासन मध्ये किती टक्के नेतृत्व आहे हे आपल्याला अगोदर बघावं लागेल. आणि मग याचा संदर्भ देत असताना राहुल गांधी असं म्हणतायत की जर तुम्ही केंद्र सरकारमधल्या सचिवांच्या उदाहरण घेतलं तर आपल्याला असं दिसेल की 70 ते 75 असलेल्या या सचिवांमध्ये एखादा एसटी आहे, 2-3 OBC आहेत आणि 1-2 SC प्रवर्गातले लोक आहेत. एवढंच प्रतिनिधित्व या देशामध्ये आहे. तुम्ही जर या देशाची अर्थव्यवस्था ठरवणारे लोक बघितले तर त्याच्यामध्ये देखील SC ST आणि OBC प्रतिनिधित्व नगण्य अशा स्वरूपामधलं आहे आणि त्याच्यामुळं नेमकं हा देश चालवतोय कोण हा प्रश्न सध्या निर्माण झालेला आहे. राहुल गांधी असं म्हणतायत की SC ST आणि OBC उत्थानासाठी जे काही बजेटमध्ये तरतूद करण्यात येते त्यातले किती रुपये हे SC ST आणि OBC पोहोचतात याचा शोध घेणं तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणून त्यांनी उदाहरण असं दिलं की जर केंद्र सरकारमध्ये 100 रुपयाची तरतूद करण्यात आलेली असेल तर त्यातले फक्त 10 पैसे हे ST प्रवर्गापर्यंत पोहोचतात, SC प्रवर्गापर्यंत त्यातले 5 रुपये पोहोचतात आणि OBC प्रवर्गाची अवस्था देखील सारखीच आहे. आणि म्हणून राहुल गांधींचं म्हणणं असं आहे की जर केंद्र सरकार 100 रुपयाची तरतूद करत असेल तर आणि त्यातले जर फक्त 10 पैसे किंवा 5 रुपये जर त्या प्रवर्गापर्यंत पोहोचत असतील तर त्यांचा उत्थान कसं होईल, त्यांचा उद्धार कसा होईल. आणि म्हणून आपल्याला याच्यावरती जास्त काम करणं गरजेचं आहे. आणि म्हणून राहुल गांधींचं म्हणणं असं आहे की आरक्षण हा प्रश्न किती दिवस आहे तर तो जोपर्यंत या प्रवर्गाचं उत्थान होणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोशल डिस्क्रिमिनेशन जोपर्यंत आहे तोपर्यंत आपल्याला आरक्षण ठेवावं लागेल आणि सोशल डिस्क्रिमिनेशन ज्या दिवशी संपेल त्या दिवशी आरक्षण संपवलं जाईल. परंतु सोशल डिस्क्रिमिनेशन संपवणं अगोदर गरजेचं आहे. आता राहुल गांधींच्या या स्टेटमेंटवरती भारतामध्ये चर्चा अशी सुरू आहे की काँग्रेसला अगोदरपासूनच आरक्षण संपवायचं आहे आणि म्हणून काँग्रेस आरक्षण संपवण्याची भाषा करत आहे. खरं तर ही भाषा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देखील होती की जर या देशामधली जाती व्यवस्था संपली, या देशामधलं सोशल डिस्क्रिमिनेशन संपलं तर आरक्षण ऑटोमॅटिक संपवलं जाईल. परंतु आपल्याला अगोदर या देशातली कास्ट सिस्टम संपवावी लागेल आणि या देशामधलं सोशल डिस्क्रिमिनेशन अर्थातच सामाजिक भेदभाव संपवावा लागेल. हे सगळ्यांचंच ओपिनियन आहे की ज्या दिवशी सोशल डिस्क्रिमिनेशन संपेल त्या दिवशी आरक्षण संपणारच आहे कारण आरक्षणाचा आधारच सोशल डिस्क्रिमिनेशन आहे. जर सोशल डिस्क्रिमिनेशनच भारतामध्ये राहणार नाही तर आरक्षण देखील भारतामध्ये ठेवण्याची आवश्यकता नाही. परंतु याचा अर्थ वेगळा काढला जातो आहे आणि अशी चर्चा केली जाते आहे की बघा काँग्रेसची जी नीती आहे ही नीती सुरुवातीपासूनच अशा प्रकारची आहे. राहुल गांधी यांनी हे मान्यही केलेलं आहे की काँग्रेसमध्ये देखील अनेक प्रकारचे मतभेद आहेत. जर तुम्ही कालच्या सॅम पित्रोदा यांचं ट्विट काढून बघितलं असेल किंवा सुधेंद्र कुलकर्णी यांचा लेख काढून बघितला असेल तर हे दोघेही काँग्रेसमधले आहेत आणि या दोघांनी देखील आरक्षणाच्या बाबतीमध्ये काय स्टेटमेंट केलेले होते हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे किंवा कॉन्स्टिट्युशनच्या बाबतीमध्ये काय स्टेटमेंट केले होते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की कॉन्स्टिट्युशन हे नेहरूंनी लिहिलेलं आहे असं या दोघांचंही म्हणणं आहे. पण हे दोघेही काँग्रेसमध्ये आहेत, काँग्रेसमध्ये देखील सगळेच लोक हे चांगले आहेत अशातला भाग नाही आहे. पण राहुल गांधी जी भाषा करत आहेत ती भाषा आपण थोडीशी समजून घेतली पाहिजे की आरक्षण संपवण्याची गरज आहे परंतु ते केव्हा संपेल, जर या देशामधलं सोशल डिस्क्रिमिनेशन संपलं तर किंवा या देशामधला जाती भेदभाव संपला तर. परंतु त्याचा अर्थ असा काढला जातो आहे की राहुल गांधींचीच भाषा ही काँग्रेसची भाषा आहे आणि काँग्रेसला सुरुवातीपासूनच आरक्षण संपवायचं आहे अशा प्रकारचं बोललं जात आहे. परंतु राहुल गांधी नेमकं काय म्हणाले होते हे समजून घेतलं गेलेलं नाही आणि त्याच्यामुळं राहुल गांधी हे आरक्षणाच्या अगेन्स्ट आहेत किंवा काँग्रेस ही आरक्षणाच्या अगेन्स्ट आहे असं बोललं जात आहे. काँग्रेसमध्ये आरक्षणाच्या किंवा कॉन्स्टिट्युशनच्या अगेन्स्ट असलेले लोक देखील आहेत हे देखील राहुल गांधी यांनी मान्य केलेलं आहे.
आणि म्हणूनच खरं तर वॉशिंग्टन डी सीमधल्या या दौऱ्यामध्ये सॅम पित्रोदा हे त्यांच्यासोबतच आहेत, परंतु सॅम पित्रोदा यांचं देखील कॉन्स्टिट्यूशनच्या बाबतीमध्ये थोडंसं वेगळं मत आहे, परंतु ते राहुल गांधींच्या सोबत आहेत. पण राहुल गांधी जी भाषा करत आहेत ती भाषा सॅम पित्रोदा यांची नाही आहे, आणि सॅम पित्रोदा जी भाषा करत आहेत ती भाषा राहुल गांधींची भाषा नाही आहे, हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. आता हे दोघेही थोडंसं यांच्यामध्ये कॉन्ट्रॉवर्सी आहे, परंतु राहुल गांधींचं म्हणणं असं आहे की आरक्षणाच्या बाबतीमध्ये आपण कॉन्स्टिट्यूशनला फॉलो केलं पाहिजे, आणि कॉन्स्टिट्यूशनला फॉलो करून हे आरक्षण केव्हापर्यंत ठेवलं पाहिजे, तर सोशल डिस्क्रिमिनेशन आहे तोपर्यंत. परंतु याचा विरोधकांनी काढलेला अर्थ हा वेगळा आहे, आणि ते त्यामुळे त्याच्यावरती टीका करत आहेत की बघा काँग्रेसला देखील आरक्षण संपवायचं आहे, परंतु आरक्षण हे काँग्रेसला संपवायचं नाही आहे, तर ते केव्हा संपेल हे काँग्रेस सांगत आहे. आणि म्हणून काँग्रेस आरक्षण संपवते असं म्हणण्यापेक्षा काँग्रेस आरक्षण केव्हा संपवेल याच्यावरती चर्चा करायची आहे. केव्हा संपवेल म्हणत असताना आपण याचा देखील विचार केला पाहिजे की सोशल डिस्क्रिमिनेशन संपल्यानंतर या देशामधला कोणताही राजकीय पक्ष आणि आरक्षणाला मुदत वाढ द्या असं म्हणणार नाही, कारण सोशल डिस्क्रिमिनेशन असणार नाही. आपण जर जपानचं उदाहरण घेतलं तर जपानमध्ये बुरकू आणि नॉन बुरकू या दोन्ही समाजामध्ये जे भेदभाव होते ते संपुष्टात आले, आणि त्याच्यामुळं आता जपानला या अफर्मेटिव्ह ऍक्शन पॉलिसीवरती जास्त काम करायची गरज पडत नाही. भारतामध्ये देखील तशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल, आणि एके दिवशी कदाचित असा दिवस येईल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फॉलोअर्स जे आहेत तेच म्हणतील की आता सोशल डिस्क्रिमिनेशन संपलेलं आहे आणि हे आरक्षण आता संपवणं देखील गरजेचं आहे. परंतु जोपर्यंत सोशल डिस्क्रिमिनेशन आहे, जोपर्यंत जाती भेदभाव आहे, तोपर्यंत आरक्षण कायम असणार आहे, आणि काँग्रेसची देखील तीच भूमिका आहे. आणि काही दिवसापूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने देखील अशाच प्रकारचं स्टेटमेंट केलेलं होतं की आरक्षण कधीपर्यंत असेल तर सोशल डिस्क्रिमिनेशन आहे तोपर्यंत असेल. आणि म्हणून आपल्याला अगोदर जातीभेद संपवावं लागेल, सोशल डिस्क्रिमिनेशन संपवावं लागेल, आणि मग आपल्याला आरक्षण संपवण्याची भाषा करावी लागेल. आणि तीच भूमिका मांडण्याचं काम राहुल गांधी यांनी वॉशिंग्टन डी सीमध्ये केलेलं आहे, ते आपण पुन्हा एकदा ऐकलं पाहिजे आणि त्याचा अर्थ देखील समजून घेतला पाहिजे. केवळ राजकीय वातावरण गरम करण्यासाठी अशा प्रकारच्या स्टेटमेंटचा वापर करणं हे गैर आहे. आपल्याला नेमकं राहुल गांधी यांच्या स्टेटमेंटबद्दल काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.